हमारे चैनल एशिया एक्सप्रेस को सब्सक्राइब करें और लेटेस्ट अपडेट्स के लिए बेल आइकन प्रेस करें, और हाँ, दूसरों को भी शेयर करें। अरे चालून टाका, चालून टाका, येणार तुम्ही, चालून टाका, चालून टाका, चालून टाका, येणार तुम्ही, चालून टाका, चालून टाका, चालून टाका, येणार तुम्ही, चालून टाका। आजच संघ मुर्दाबाद, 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 मोदी सरकार मुर्दाबाद, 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 मोदी शाह मुर्दाबाद, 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 हे जे बिल आणलेलं आहे हे पूर्णपणे संविधानाच्या विरोधात आहे।
आणि देशामध्ये एक दंगे निर्माण झाले पाहिजे, अराजकता निर्माण झाली पाहिजे आणि या देशातलं सगळं वातावरण बिघडलं पाहिजे अशा पद्धतीची जाणीवपूर्वक व्यूहरचना करून भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या सगळ्या सहकारी ज्या काही संघटना असतील हिंदुत्ववादी त्यांनी हे केलेलं षडयंत्र आहे हे आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे. हे हिंदू राष्ट्र बनवण्याच्या दृष्टिकोनातून जाणीवपूर्वक टाकलेलं पाऊल आहे हे त्यांनाही माहिती आहे की त्यांनी काय केलेलं आहे. अशा पद्धतीचं बिल आणून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा, एका विशिष्ट धर्माला एका समूहापासून बाजूला ठेवायचं आणि एक प्रकारचं या देशातलं वातावरण प्रचंड गढूळ करून या देशामध्ये दंगली घडवून पुन्हा एकदा भरवायचा, मुस्लिमांना इथून उद्ध्वस्त करायचं अशा पद्धतीची जाणीवपूर्वक केलेली ही यंत्रणा आहे आणि याचा भीम आर्मी संघटना म्हणून मी तीव्रपणे निषेध करतो. या ठिकाणी NRC जर करायचं असेल तर माझं तर असं स्पष्ट मत आहे की जे खैबर खिंडीतनं इथं आलेले त्यांना पहिल्यांदा पुन्हा एकदा आपल्या सगळ्या निधीतून खैबर खिंडीला पाठवलं पाहिजे, त्या रस्त्याने परत त्यांच्या घरी पाठवलं पाहिजे. पहिल्यांदा त्या लोकांची घर वापसी करा जे विदेशी आहेत, जे युरेशियातून आमच्याकडे आलेले आहेत त्यांना पहिल्यांदा बाजूला करा. आमचं नातं या मातीशी आहे, आम्ही इथले मूळ निवासी आहेत, या संस्कृतीशी आम्ही मिसळून गेलेलो आहोत, या संस्कृती आमची आमच्यासाठी सर्वस्व आहे आणि भारतीय या भारतावर प्रचंड प्रेम करणारे आम्ही सर्वजण आहोत. त्यामुळं ह्या पद्धतीच्या बिलाचा आम्ही तीव्रपणाने निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या संघटना, या चळवळीतल्या सगळ्या संघटना रस्त्यावर उतरून आक्रमकपणे या बिलाचा आम्ही विरोध करणार आहोत हे इथल्या सरकारने लक्षात घ्यावं. आणि मोदी आणि शहा ज्यांनी हे सगळं षडयंत्र रचलेलं आहे अशांना आम्ही झोप येऊ देणार नाही जोपर्यंत हे बिल रिजेक्ट होत नाही तोपर्यंत. आणि मी या बिलाचा तीव्र निषेध करतो आणि या ठिकाणी निषेध असो, निषेध असो, NRCचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, NRCचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, NRCचा निषेध असो. यानंतर कबीर कला मंचाला मी विनंती करतो त्यांनी एक गाणं या ठिकाणी सादर करावं. त्यानंतर साहेबांच्या हस्ते ते बिलाचं आपण दान करणार आम्ही कबीर कला मंचाचे कार्यकर्ते आज ज्या पद्धतीने आंदोलन उभा राहत आहे त्या सर्व आंदोलन समाज
चिंता का जनवा काला को जला रही बना के कायदा है नरसी सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी आम्ही स्वागत करतो, धन्यवाद देतो. खूप चांगला तुम्ही या ठिकाणी गाणं सादर केलं एनआरसी या विषयावर. साथीओ, आज या ठिकाणी आपल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी नवनिर्वाचित आमदार चेतन तुपे साहेब आलेले. आपण सर्वांनी त्यांचं स्वागत करावं. आपल्या सर्वांनाच माहिती आहे काल एनआरसी बिलच्या विषयावर ज्या पद्धतीने खासदार सुप्रिया सुळे यांनी आपला सर्व प्रश्न उपस्थित केलेला आहे.